जगाच्या नकाशावर आज अधिराज्य करत आहे, ही त्यांची आज देख आहे, त्यांची आज शिकवणी आहे. आणि त्यासाठी आज सर्वात आज सन्मान. मित्रांनो, मी एलोन मस्कचा खूप फॅन आहे आणि सरांच्या तोंडून एलोन मस्कचं नाव निघालं. आणि आमच्या विठ्ठल काकांनी म्हटलं की सरांचा ज्या दिवशी वाढदिवस होता त्या दिवशी सरांनी मित्र परिवारामध्ये किंवा कुठेतरी रेस्टॉरंटमध्ये जाऊन आपला वाढदिवस साजरा केला नाही. म्हणजे किती उंच आणि किती डेप्थ त्यांच्या विचारामध्ये आहे. आणि ज्यांना गरज आहे त्यांचा मायेचा हात, ज्यांच्या ओलावा जो आहे, प्रेमाचा ओलावा हा जो आहे तो त्यांच्या अवतीभोवती पाहिजे, त्या माणसामध्ये जाऊन त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला. एलोन मस्क 1-2 मॅगझिनमध्ये एक आर्टिकल आलं होतं, जगातला सर्वात जर श्रीमंत माणूस जर कोण जर आहे आजच्या घडीला तर तो एलोन मस्क आहे. त्याने आपला हल्लीच वाढदिवस साजरा केला. त्याने आपला वाढदिवस कसा साजरा केला? अफाट पैसा आहे, जगातला श्रीमंत म्हणून जगातले जे राजे महाराजे जे आहेत ते त्यांनी सहज आपल्या एका 5 स्टार नाही 7 स्टार हॉटेलमध्ये आपण रंगायला लागले होते, एवढी ताकद त्याच्यामध्ये आहे. पण त्यांनी आपला वाढदिवस 24 तास आपल्या त्या कारखान्यामध्ये काम करून साजरा केला आणि जगाला एक संदेश दिला की आपण वाढदिवस साजरा करून मौज मजा करणाऱ्यापैकी नाही आहे, पण दुसऱ्याला आनंद देणारे आहे. आणि त्यातलाच आमचा आज बोंद्रे सर आज तिथं जाऊन त्यांनी त्या वृद्धांना किंवा त्यांनी जो आनंद दिलेला आहे म्हणजे ह्या हाताने घ्या मान आणि त्या हाताने सन्मान द्या, अशी तऱ्हेचं व्यक्तिमत्व लाभलेलं म्हणजे सांगते राजेंद्र बोंद्रे सर. राजेंद्र बोंद्रे सरांचा फक्त शिक्षकी पेशा नाही आहे, अनेक गुण जे आहेत त्या प्रत्येक वक्त्याने आज इथं म्हणलेलं आहे. मला खूप बरं वाटलं की मी पण एक कलाकार आहे. राजेंद्र सरांनी आपण जे शिक्षण घेतोय ना मित्र मी एवढं सांगेन तुम्हाला की शिक्षण हे फक्त पुढं करण्याचं माध्यम आहे, पण तुमच्याकडे नसलेली कला, त्या कलेकडे नसलेलं नातं, त्याची जी गाठ खूप महत्वाची आहे, तीच तुम्हाला आपली स्वतःची आज ओळख निर्माण करून देते. आणि म्हणूनच राजेंद्र सर फक्त शिक्षक असला तर मला वाटतं राजेश त्या वायकम स्कूल ते घरी याच्यापर्यंत त्याचा प्रवास असला असता. पण राजेंद्र सरांनी आपल्या बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या गुणावर तुम्हा सर्वांच्या हृदयावर आज अधिराज्य केलेलं आहे. आणि आज त्यासाठी प्रत्येक मुलांच्या प्रत्येकाच्या त्याच्या मित्रांच्या डोळ्यातून आज आनंदाश्रू आज टपकलेले आहेत. आनंदाश्रू टपकणं ही साधी गोष्ट नाही आहे माझ्या मित्रांनो. भावनिक जो स्पर्श जो आहे, हृदय स्पर्श जो आहे, काळजात घर ठेवून ठेवणारा जो आनंदाचा क्षण आहे. आणि मी एवढंच म्हणेन, यश कधी मिळेल, यशस्वी कोणाला म्हणतात? माझे जे पत्रकार बंधू आहेत, पत्रकार बंधूंनी 4 बातम्या म्हणल्याप्रमाणे यशस्वी आपण म्हणत नाही. ज्यावेळी इथं बसलेल्या आणि त्यांच्या सर्वांच्या मनातल्या किंवा जवळच्या मित्रांच्या डोळ्यामधून आनंदाश्रू टपकणार, म्हणजे 2 डोळ्यातून अश्रू टपकणार, तेव्हाच त्या माणसाने यशाचं शिखर गाठलं, तो यशस्वी झाला तर असं आपण समजेल. पण हे करण्यासाठी त्याला भयंकर प्रवासाना, भयंकर संघर्षाला आज सामोरे जावं लागलं. घरात परिस्थिती कशी आहे तुम्हाला कृष्णाने सांगितली. आणि त्याच्या मुलाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर असा माणूस आनंदी आणि सुखी कसा असू शकतो. म्हणून त्याच्या चेहऱ्यावर एक भाव आहे. काय आहे की आपलं दुःख व्यक्त करून आपण दुसऱ्यांना दुःखी नाही करायचं. आपण सदा हसतमुख राहून दुसऱ्यांना आनंद देणं हे बोंद्रे सरांचं एक प्रमुख वैशिष्ट्य गुण आहे. हा झोपासून खेळणं हे तेवढंच महत्वाचं आहे. अशा प्रकारे ज्या टायमार कोविडच्या टायमार डॉक्टर पोवाडे सर
आमच्या महादेव माझा बरो मित्र गोंडी तसेच तुमचं कृष्ण आणि निवृत्ती हे मला त्याच्या घरात घेऊन गेले आणि त्याच्या घरा वचून आहे कारण पहिले त्याच्या घरान कितीतरी एक असा आहे की दुःख पहिले काय दिसता एक दुःख खूप पण त्याची ती दुःख तो बाहेर आपली दाखयना हे त्याच्या व्हडले गुण आसा कित्याक त्याच्या तोंडार सदांच हांसरो आसता आणि हांव तेका म्हणटा वन ऑफ द बेस्ट तुमचो प्रिंसिपल आणि बेस्ट हार्टेड आणि हांव तेका इतलेंच मागता देवा तेका त्याच्या कुटुंबाचेर बरो आशीर्वाद दवरचो आणि तेका देवान बरें आरोग्य पयली दिवचें आणि त्याच्या फॅमिलीकूय बी बरें आरोग्य दिवचें आणि पेडणे तालुक्याच्या सर्वांगीण विकासाबरोबर कला संस्कृती साहित्य या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना भरारी घ्यायची आहे ते कार्य नक्कीच आमदार आर्लेकर सरांच्या सहकार्यातून आणि बोंद्रे सरांच्या सहकार्यातून नक्कीच होईल असं मी या ठिकाणी नमूद करतो। या ठिकाणी खरं म्हणजे जे मान्यवर या ठिकाणी आहेत वजरी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका आपले माननीय माजी मंत्री गोविंद सर काका प्रभुदेसाई यांना आम्ही कुठं खास निमंत्रण दिलं नव्हतं, केवळ फोनवर त्यांना विनंती केली सर असा किंवा मॅडम असा एक कार्यक्रम आहे सरांचा सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे। या मान्यवरांनी कोणतीही चाल ढकल न करता चला येऊया आपण असं निमंत्रण स्वीकारलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतोच। गोविंद सरांचा या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करतो। गोविंद सरांनी पेडणे तालुक्याच्या हितासाठी खूप काही केलेलं आहे, कला क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे। खरं म्हणजे ते कला मंत्री असताना ज्या वेळी ते पेडणे तालुक्यात यायचे त्यावेळी आम्ही पत्रकार त्यांना विचारतो सर आमचे कला भवन पेडणेसाठी कधी होणार, आणि सांगण्याचा एक आनंदाचा क्षण आहे की गोविंद सरांच्या प्रयत्नामुळे आणि मांजरेचे आमदार जी दारोलकर यांच्यामुळे या रवींद्र भवनची पायाभरणी 30 रोजी होत आहे, म्हणजे उद्या पायाभरणी होत आहे। आणि त्यांचं सर्व श्रेय ज्या पद्धतीने माननीय माजी मंत्री गोविंद गावडे यांना जाते, शिवाय आताचे मंत्री रमेश तळवडकर यांनाही द्यावे लागेल। त्यांचं कार्य ज्या पद्धतीने आपल्या पेडणे तालुक्यासाठी आहे त्याच पद्धतीने गोव्यासाठी मोठं योगदान गोविंद सरांचं आहे। मी या ठिकाणी पुन्हा एकदा सरांना अर्थात बोंद्रे सरांना विनंती करतो सर तुम्ही अजूनही निवृत्त झालात नाही, पेडणे तालुक्याच्या जनतेसाठी तुमची गरज आहे। ज्या वेळी जनता तुम्हाला हाक मारेल आणि तुम्ही नक्की ओ द्याल ही आम्हाला अपेक्षा आहे आणि अशी अपेक्षा करतो। आणि तुम्हाला दीर्घायुष्य चांगलं आरोग्य लाभो आणि ज्या मनात तुमचे विचार असतील जी स्वप्न आहेत ते स्वप्न पूर्ण व्हावं अशी श्रीदेवी भगवतीकडे प्रार्थना करतो। आणि या ठिकाणी मी माझे लांबलेले मनोगत पूर्ण विराम करतो। धन्यवाद। एवढं प्रेम मिळतं, एवढा सन्मान मिळतो असं कळलंच तर मी आयुष्यामध्ये परत शिक्षकाचा जन्म घेईन आणि रिटायरमेंट असं सगळं मिळतं तर मला परत रिटायर होणं आवडेल। म्हणजे रिटायरमेंटसाठी रिट्राय करायला आवडेल। खरंच मला म्हणजे शब्द नाही माझ्याकडे। सुख म्हणजे काय, आनंद म्हणजे काय, मला वाटतं संत तुकडोजी महाराजांची एक कविता जी आम्ही सगळ्यांनी ऐकलेली आहे, ते म्हणतात की भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पाहावे प्रभू नित्य नाम गावे या झोपडीत माझ्या। त्याच्यामध्ये अजून एक कडवं चांगलं आहे, ते म्हणतात की राजाच्या महाले सौख्ये कधी मिळाले ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या। म्हणजे कसं आहे की पूर्वी झोपडीमध्ये लोक सुखी व्हायची, नंतर काय झालं की अपेक्षा आमचं वाढलं, मग लोकांना वाटलं घरामध्ये सुख होईल, घर त्याच्याकडे आहे तो मला फ्लॅटमध्ये सुख होईल, त्याच्याकडे फ्लॅट आहे तो मला अपार्टमेंट मिळालं असं सुखी झालं असतं, अपार्टमेंट वाटतं की आपण बंगला घेतला असं सुखी झालं असतं, त्याच्याकडे बंगला होता तो मला फार्म हाऊस घेतला
जो बिझनेसमॅन असतो त्याला वाटतं की आपण अधिलंबाने झालो असतो चुकी झालो असतो. अधिलंबानेला वाटलं की आपण जर जगातला श्रीमंत माणूस झालो असतो चुकी झालो असतो. आणि जगातला श्रीमंत माणूस आहे एलन मस्क, त्याला वाटतं की आपण चंद्रावर घर बांधलं तर चुकी झालो असतं. म्हणजे शेवटी सुख म्हणजे काय किंवा आनंद म्हणजे काय? मला वाटतं सुख आणि आनंद हे कुठल्या वस्तूमध्ये नाही, कुठल्या पैशामध्ये नाही. मग सुखी कोण? तुम्ही जर आता मला विचाराल या क्षणाला तर सगळ्यात जगातला सगळ्यात सुखी माणूस तो मी आहे.